भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीत सागर बंगल्यावर निकालापूर्वी बैठक. स्पष्ट बहुमत न मिळाल्यास पुढची रणनीती काय, याबाबत बैठकीत चर्चा होत असल्याची माहिती. निकालाआधीच पक्षांची रणनीती ठरवण्यासाठी बैठकांचं आयोजन. शिंदेच्या प्रवक्त्यांची नंदनवन बंगल्यावर 6 वाजता बैठक. काँग्रेस उमेदवारांची ही खास बैठक, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवारांची ऑनलाईन बैठक. मविया महायुतीकडनं बच्चूकडूंना फोन आल्याची झी 24 तासला सूत्रांची माहिती. समर्थन देण्याची दोन्ही आघाडींची विनंती, मात्र निकालानंतर निर्णय घेणार असल्याची कडूंची भूमिका. शिंदेच्या शिवसेनेचे नाराज उमेदवार आमच्या संपर्कात, नाना पटोलेंचं मोठं विधान. नाना पटोले यांचा हा जावई शोध असल्याची शिरसाटांची टीका. बहुजन विकास आघाडीला दोन्ही आघाडींकडनं संपर्क. महाविकास आघाडी महायुतीनं सत्ता स्थापनेसाठी संपर्क साधल्याची झी 24 तासला हितेंद्र ठाकूरांची माहिती. न्याय न मिळाल्यानं भाजपच्या सचिन शिंदेंचा शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बांधलं शिवबंधन. तुम्हाला पश्चाताप होणार नसल्याचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. कार्तिकी एकादशीला सोलापूर पंढरपूर रेल्वेला विक्रमी महसूल. 1,09,000 प्रवाशांनी केला प्रवास. रेल्वेची 49 लाखांची कमाई.